नमस्कार, मी रवी सर आपल्यासाठी आज परत राहिलेला भाग वर्बचा घेऊन आलेला आहोत. काल आपण पाहिले की वर्ब आणि मुख्य क्रियापद म्हणजे काय असतात आणि मुख्य क्रियापदाचे दोन प्रकार पाहिले, ट्रान्सिटिव्ह वर्ब आणि इनट्रान्सिटिव्ह वर्ब. तसेच आता जे दुसरा भाग राहिलेला होता मुख्य क्रियापद आणि एक आपण पाहिला होता काल की ऑक्झिलरी होता. आज ऑक्झिलरी मध्ये आपण प्रायमरी ऑक्झिलरीज पाहणार आहोत. पहा, प्रायमरी ऑक्झिलरीज मध्ये काय असतात की प्रायमरी ऑक्झिलरी या शब्दाचा अर्थ होतो सहाय्य करणे. सहाय्य करणारा म्हणजेच काय, ऑक्झिलरी. आपण त्याला हेल्पिंग वर्ब म्हणून शिकलेला आहोत आणि हेल्पिंग वर्ब आपल्याला माहित आहेत एकूण 11 आहेत. तर टू बी चे रूप त्याला म्हणतो आपण, टू बी चे, टू डू चे आणि टू हॅव चे, ह्या तीन प्रकारचे रूप आपण पाहिलेले आहेत. परंतु आता आपण त्याचा अभ्यास करणार आहोत आणि टू बी च्या रूपांचा, टू हॅव च्या आणि टू डू च्या रूपांचा उपयोग कसा होतो आणि कशा पद्धतीने त्याचा वापर करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, व्हिडिओ फार इंटरेस्टिंग होणार आहे, तरी सगळ्यांनी लक्षपूर्वक पाहायचं. तर मित्रांनो चला मग आज आपण शिकणार आहोत टू बी चे रूप. म्हणजेच काय, प्रायमरी हेल्पिंग वर्ब मध्ये आपण डिवाइड केलेला आहे तीन प्रकारचे प्रायमरी हेल्पिंग वर्ब आहेत. एकूण 11 आहेत आणि त्याच्यामध्ये टू बी चे आहेत 5, टू बी चे एकूण 5 आणि टू हॅव चे आहेत 3, टू डू चे सुद्धा 3, 6 आणि 5 11. तर असा 11 या टू बीच्या रूपांचा उपयोग, टू हॅवच्या रूपांचा उपयोग आणि टू डूच्या रूपांचा उपयोग इंग्रजीमध्ये फार महत्त्वाचा आहे. कारण मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारची वाक्य बनवायची असतील तर टू बीचे रूपच वापरावी लागतात किंवा ऑक्झिलरीज वापरावे लागतात. लक्षात घ्या, कारण आज आपण भाषेमध्ये पाहणार आहोत की टू बीच्या रूपांचं किती महत्त्वाचं स्थान आहे ते. कारण कुठल्याही प्रकारची वाक्य बनवायला, वेगवेगळ्या काळाची वाक्य बनवायला, वेगवेगळ्या अर्थाची वाक्य बनवायला आपल्याला टू बीचा वापर करणं आवश्यक असतो. मग असेच प्रायमरी हेल्पिंग वर्ब आज पाहणार आहोत. तर त्याच्यापैकी पहिल्यांदा पाहूया टू बीच्या रूपांचा उपयोग. आता टू बीचे रूप लक्षात घ्या, टू बीचे रूप सहाय्यकारी क्रियापद आहेत, त्याचबरोबर मुख्य क्रियापद म्हणून सुद्धा वापरलेले जातात. आणि ज्या वेळेस टू बीच्या रूपांचा वापर मुख्य क्रियापद म्हणून वाक्यामध्ये केला असेल तर अशा वेळेस त्याचा अर्थ असणे असा होतो. असणे म्हणजे काय, व्हॉट इज आय एम, मी काय आहे. मग मी काय आहे, मी एक शिक्षक आहे, म्हणजे हे दाखवण्यासाठी आपण टू बीचे रूप वापरतो. परंतु अशा वेळेस ती रूप वाक्यामध्ये एकटी येणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, मुख्य क्रियापद करणं गरजेचं आहे त्याचं. पण पहा, जसं की आपण इथे उदाहरण पाहिलं, आय एम अ टीचर, शी इज अ डॉक्टर. याच्यामध्ये जे एम आहे, इकडे इज आहे, हे आहे टू बीचे रूप. हे काय आहेत, टू बीचे रूप. मग हे काय रिप्रेझेंट करायले, टीचरला रिप्रेझेंट करायले. इथे काय करायला, डॉक्टरला रिप्रेझेंट करत आहे. म्हणजेच काय होत आहे की टू बी जर वाक्यामध्ये मुख्य क्रियापदाच्या भूमिकेत येत असेल तर त्यावेळेस त्याचा अर्थ असणे असा होतो. म्हणजेच काय, आता टू बीचे रूप सहाय्यकारी क्रियापद म्हणून सुद्धा वापरली जातात, परंतु ते सहाय्य करण्यासाठी. एक लक्षात घ्या, आपल्याला माहिती आहे ग्रामपंचायत म्हणजे जसं सरपंच मुख्य असतो तसं मेन वर्ब वाक्यामध्ये मुख्य असतो. परंतु ज्यावेळेस ग्रामपंचायतमध्ये सरपंच नसतो त्यावेळेस त्याचा पदभार उपसरपंच सांभाळतो. तसंच इथे असते मित्रांनो, जर वाक्यामध्ये मुख्य क्रियापद नसेल तर त्याच्याऐवजी सहाय्यकारी क्रियापद हे मुख्य क्रियापदाची भूमिका पार पाडत असतो. म्हणून आपण त्याला म्हटलेलं आहे की इथे टू बीचे रूप जे आहेत ते सहाय्यकारी क्रियापद म्हणून वापरले जातातच, मात्र मुख्य क्रियापद म्हणून सुद्धा वापरले जातात. परंतु अशा वेळेस मुख्य क्रियापदाचा वापर तिथे असणे या अर्थाने केला जातो. मग ते टू बीचे असो, टू हॅवचे असो की कुठलेही असो. मग आता पाहूया आपण, जसं की दुसरा याचा पहिला उपयोग समजला. मग टू बीचा अर्थ काय होतो, असणे, पण केव्हा, ज्यावेळेस ते मुख्य क्रियापद वाक्यामध्ये असले पाहिजे. आता दुसरा उपयोग आहे, चालू काळ करण्यासाठी प्रेझेंट कंटिन्युअस असेल किंवा कुठलाही कंटिन्युअस टेन्स करायचं असेल तर आपल्याला टू बीच्या रूप त्या वाक्यामध्ये वापरावे लागतात. जसे की चालू अपूर्ण काळ जो असतो त्याच्यात VING पूर्वी आपल्याला काय वापरावं लागतं, टू बीचं रूप. जसे की पहा इथे, आय एम प्लेइंग क्रिकेट. आता या वाक्यात मित्रांनो दोन क्रियापद आहेत, प्लेइंग आहे, एम आहे. एम हे फॉर्म ऑफ टू बी आहे आणि प्लेइंग आहे मेन वर्ब आहे. मग प्लेइंग काय करतं, इथं मेन रोल प्ले करायला, आणि एम काय करायला, याला अर्थपूर्ण करण्यासाठी सहाय्य करायला. म्हणून एम या वाक्यामध्ये काय आहे, सहाय्यकारी क्रियापद. याच्यामध्ये सुद्धा इज आणि सिंगिंग आहे, शी इज सिंगिंग ए सॉन्ग. आता याच्यात ती गाणे गात आहे. मग आता बघा, सिंगिंग काय, मेन वर्ब म्हणजे आपला सरपंच. ज्यावेळेस सरपंच पदावर असतो किंवा ग्रामपंचायतमध्ये असतो त्यावेळेस उपसरपंच त्याची कामकाजामध्ये मदत करत असतो. तसंच या वाक्यात सुद्धा मेन वर्ब आहे, सहाय्यकारी आहे. म्हणजेच काय, इथे इज काय करायला, मग या सिंगिंगला मदत करायला वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी. पहा इथे जसं की आपण पाहिलं होतं, शी इज अ डॉक्टर. याच्यात कुठल्याही प्रकारचं मुख्य क्रियापद नाही, फक्त सहाय्यकारी क्रियापद होतं आणि म्हणून इथे सहाय्यकारी क्रियापदच मुख्य क्रियापदाची भूमिका बजावत आहे. म्हणून आता तिसरा उपयोग पाहू. आता टू बीचा तिसरा उपयोग असा आहे की वाक्य साधे नकारदर्शक करायचे आहेत.
कुठलेही वाक्य जर नकारदर्शक करायचं असेल तर त्याच्यात नॉट टाकणं गरजेचं आहे मित्रांनो. मग नॉट कधी टाकायचा तर त्याच्यामध्ये आपल्याला टू बीचं रूप किंवा टू हॅवचं रूप जे काही सहाय्यकारी क्रियापद असेल ते शोधावं लागतं. त्याच्यानंतर वाक्यामध्ये आपल्याला नॉट टाकावं लागतं. पहा इकडे पहा, जसे की आय एम नॉट ए टीचर. आता ॲम हे काय आहे, सहाय्यकारी क्रियापद टू बीचं रूप. त्याच्यानंतर आपण वाक्यामध्ये काय टाकलेलं आहे, नॉट टाकलेला आहे. त्याच्यानंतर बघा या वाक्यामध्ये शी इज नॉट सिंगिंग ए सॉन्ग. इज नंतर काय वापरला आपण, नॉट वापरला. म्हणजेच काय, जर आपल्याला एखादं साधं नकारदर्शक वापर करायचा असेल किंवा त्याच्यात नॉट वापरायचा असेल तर अशा वेळेस आपण टू बीच्या रूपानंतर नॉट वापरतो. आलं का लक्षात. त्याच्यानंतर आता चौथा उपयोग पाहूया, व्हर्बल क्वेश्चन, ज्याला येस नो टाईप म्हणू आपण, ज्याचं उत्तर एकाच शब्दात येस किंवा नो मध्ये येते अशालाच आपण व्हर्बल क्वेश्चन म्हणतो. म्हणजेच काय की वाक्यामध्ये व्हर्ब पासून सुरुवात होणारा प्रश्न. मग आता व्हर्ब पासून सुरुवात होणारा म्हणजेच काय, जर आपल्याला व्हर्बल क्वेश्चन करायचं असेल तर पहिल्या सुरूला काय करावं लागतं, आपल्याला वाक्यामधील टू बी स्वरूप किंवा सहाय्यकारी क्रियापद शोधून ते वाक्याच्या सुरुवातीस घ्यायचं आणि शेवटी प्रश्नचिन्ह द्यायचा. जसे की आता ॲम आय ए टीचर. आता समजा हे वाक्य आहे आय ॲम ए टीचर. आता या वाक्यामध्ये काय आहे, ॲम हे सहाय्यकारी क्रियापद आहे आणि ते सहाय्यकारी क्रियापद आपण सुरुवातीला घेतलं आणि शेवटी प्रश्नचिन्ह दिलं तर मित्रांनो झालं आपल्या इथे व्हर्बल क्वेश्चन. एवढं सोपं आहे, एकदम सोपं. पहा इथे सुद्धा इज शी सिंगिंग अ सॉन्ग. पहा या वाक्यामध्ये काय केलं आपण, इजला कुठे टाकलं, वाक्याच्या सुरुवातीला, आणि उरलेलं वाक्य जशाला तसं लिहिलं आणि शेवटी प्रश्नार्थक चिन्ह दिलं. म्हणजेच काय झालं इथे, हे झालं व्हर्बल क्वेश्चन. तर मित्रांनो हे टू बीचे 4 रूप आहेत. आता आपण हॅव हॅजचे पाहणार आहोत. तर हॅव हॅजच्या रूपांचा वापर सुद्धा अशाच प्रकारचा असतो. आता हॅवचा वापर मुख्य क्रियापद म्हणून जर केला त्याचा अर्थ असा होतो की मालकी असणे, स्वतःच्या मालकीचं असणे. पहा स्वतःची मालकी, अधिकार जर दाखवायचा असेल तर हॅवच्या रूपांचा वापर करतो आपण. जसे की आय हॅव ए मोबाईल फोन. म्हणजेच काय आहे, माझ्याकडे मोबाईल आहे, बरोबर. त्याच्यानंतर आय हॅव ए कार. म्हणजेच काय, माझ्याकडे कार आहे, म्हणजे मी त्या कारचा मालक कोण आहे, मी आहे. म्हणून हे कारची मालकी दाखवण्यासाठी आपण हॅवच्या रूपांचा उपयोग केला. जसे की अजून एक वाक्य पाहू, शी हॅज कर्ली हेअर. तिच्याकडे कर्ली हेअर आहेत, म्हणजेच ते त्या हेअरची मालकी नाही. म्हणजेच काय, त्याचा अधिकार त्या केसांवर आहे. म्हणजेच कुठलीही वस्तू जर आपल्याकडे आहे किंवा आपल्या अधिकाराची आहे, मालकीची आहे, असं दाखवण्यासाठी आपण टू हॅवच्या रूपांचा मुख्य क्रियापद म्हणून वापर केला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा उपयोग मित्रांनो, पूर्ण काळ करण्यासाठी हॅव प्लस किंवा हॅवची रूप जे काय आहेत टू हॅव प्लस V3 वापरावा लागतो पूर्ण काळ करण्यासाठी. जसे की फॉर एक्झाम्पल आय हॅव प्लेड क्रिकेट. आता हा मित्रांनो पूर्ण काळ झाला. म्हणजेच काय, परफेक्ट टेन्स बनवताना सुद्धा हॅवचा उपयोग इथे करतो. म्हणजेच काय, आता पहा प्लेडच्या पूर्वी हे आहे V3 आणि V3 पूर्वी आपण काय लावलं, हॅव लावलं. म्हणजेच हॅवच्या रूपांचा वापर सुद्धा पूर्ण काळ करण्यासाठी V3च्या पूर्वी वापरतात. त्याच्यानंतर त्याचप्रमाणे आपल्याला साधे नकारदर्शक वाक्य जर करायचं असेल त्यावेळेस सुद्धा वाक्यातील हॅव नंतर नॉट टाकायचं आहे. काय टाकायचं आहे, नॉट. जसे की फॉर एक्झाम्पल पहा, आता एक उदाहरण घेऊया, आय हॅव ए कार. मग आता मला याचं काय करायचं आहे, साधं नकारदर्शक करायचं आहे. साधं नकारदर्शक करताना काय करायचं, मग आय हॅव नॉट ए कार. म्हणजेच काय, हॅव नंतर आपण काय वापरला, नॉट वापरला. हे झालं टू हॅवच्या रूपांचा उपयोग. त्याच्यानंतर अजून एक उपयोग सांगतो मित्रांनो, व्हर्बल क्वेश्चन करताना सुद्धा हॅवच्या रूपांचा वापर सुरुवातीस करतात. जसे की आय हॅव ए कार, याच वाक्याचा आपण पाहूया, हॅव आय ए कार. हे झालं याचं व्हर्बल क्वेश्चन. म्हणजेच काय व्हायला की हॅवच्या रूपांचा वापर आपण व्हर्बल क्वेश्चन करण्यासाठी सुद्धा करतो. समजलं. तर आता आपण डूच्या रूपांचा उपयोग पाहू. पहा डूचा वापर जर मुख्य क्रियापद म्हणून केला तर त्याचा अर्थ करणे किंवा केले. जसे की आय डीड माय होमवर्क. पहा आता याच्यामध्ये काय केलं आपण, डीड हे मेन वर्ब म्हणून वापरलं. म्हणजेच काय झालं की याचा अर्थ, हे वाक्य काय सांगते की याच्यामध्ये डीडचा अर्थ करणे किंवा केले असा होतो. म्हणजेच कुठल्याही गोष्ट, समजा शी डीड हर वर्क.
पहा तिने तिचे काम केले, म्हणजेच काय डीडनं काय रिप्रेझेंट केलं की ते जे काम होतं तिने पूर्ण केलं हे दाखवलेलं आहे. म्हणजे डूच्या रूपांचा जर वापर आपण मुख्य क्रियापद म्हणून केला असेल वाक्यामध्ये तर अशा वेळेस मात्र ते करणे किंवा केले त्याचा असा अर्थ होतो. अजून एक उपयोग पाहूया आपण डूचा. आता डूचा उपयोग जे आहे, जर एखाद्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद नसेल आणि त्याचं जर आपल्याला नकारदर्शक करायचं असेल तर अशा वेळेस मात्र क्रियापदानुसार डू, डज किंवा डीडचा वापर करतात. जसे की ही राईट्स ए लेटर. आता या वाक्यामध्ये पहा, याच्यामध्ये आपल्याला याचं साधं नकारदर्शक करायचं आहे, परंतु याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं सहाय्यकारी क्रियापद नाही. परंतु आता नकारदर्शक करण्यासाठी आपल्याला नॉट सहाय्यकारी क्रियापदानंतर टाकावा लागतो. मग अशा वेळेस क्रियापदाच्या रूपानुसार आपण डू, डज, डीडचा वापर करतो. तर मग कुठे वापरायचा? जर क्रियापदाला यस किंवा ईएस प्रत्यय लागत असेल तर डज वापरायचं. जसं की पहा, ही डज नॉट राईट ए लेटर. पहा आता मग डजचा वापर कुठे केला आपण? या वाक्यात नकारार्थी बनवण्यासाठी, सहाय्यकारी क्रियापद म्हणून. मग त्याच्यानंतर पहा, जसं की तिसरं उदाहरण पाहू, आय प्ले क्रिकेट. आता या वाक्यामध्ये आपल्याला साधं नकारदर्शक करायचं आहे. मग काय करावं लागेल? आय डू नॉट प्ले क्रिकेट. आता हे झालं साधं नकारदर्शक. मग आता डू का वापरला? कारण क्रियापदाचं मूळ रूप आहे म्हणून. जर क्रियापदाचं मूळ रूप असेल तर नकारदर्शक करताना डू वापरायचा. क्रियापदाला यस किंवा ईएस प्रत्यय असेल तर त्यावेळेस डज वापरायचा आणि क्रियापदाचं दुसरं रूप असेल तर त्यावेळेस डीड वापरायचा. लक्षात आलं? तर अजून एक डूचा उपयोग राहिला आपला, ते पाहणार आहोत आपण. पहा, डूचा चौथा उपयोग असा आहे की डूचा वापर आपण, डूच्या रूपांचा वापर आपण व्हर्बल क्वेश्चन करण्यासाठी सुद्धा करतो. जसे की आता फॉर एक्झाम्पल आय प्ले क्रिकेट हे एक्झाम्पल आहे. पहा आता व्हर्बल क्वेश्चन करण्यासाठी आपल्याला वाक्यामध्ये टू बीचं रूप किंवा सहाय्यकारी क्रियापद असणं गरजेचं आहे. पण ज्या वेळेस वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद नसतं अशा वेळेस टू बीचं वाक्याचं व्हर्बल करताना मात्र अवघड जातं. मग अशा वेळेस डूच्या रूपांचा उपयोग होतो. म्हणजे जिथं सहाय्यकारी नाही तिथं डू येऊन मदत करतं. पहा मग आता समजा क्रियापदाचं पहिलं रूप असेल तर डू वापरायचा. डू आय प्ले क्रिकेट हे झालं आपलं त्याचं पहिलं रूप. म्हणजेच काय, व्हर्बल करताना आपण काय केलेलं आहे? डूचा वापर केलेला आहे. तसंच आता एखादं वाक्य असेल, ही राईट्स ॲन एसे. मग आता याचं जर करायचं असेल आपल्याला व्हर्बल तर अशा वेळेस राईट्स हे क्रियापद आहे बघा. मग आता याच्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद नाही, मग आता डूच्या रूपाचा वापर करावा लागतो. तर मग यावेळेस आपण डजचा वापर करू. मग डज ही राईट ॲन एसे आणि शेवटी द्यायचं प्रश्नचिन्ह. म्हणजेच काय झालं, इथे आपण व्हर्बल क्वेश्चनचा वापर केलाय. म्हणजे आता डूच्या रूपांचा वापर कसा केला? जर क्रियापदाचं मूळ रूप असेल तर डू वापरायचं. क्रियापदाचं म्हणजे क्रियापदाला जर यस किंवा ईएस प्रत्यय लागला असेल तर डज वापरायचा. आणि क्रियापदाचा जर आय म्हणजेच क्रियापदाचा जर भूतकाळ असेल तर अशा वेळेस डीड वापरायचा. पहा जसे की आय sang ए सॉन्ग. आता याच्यामध्ये काय करायचं आपल्याला? याचं व्हर्बल क्वेश्चन करायचं आहे. तर मग याचाच अर्थ असा होते की डीड आय सिंग ए सॉन्ग. एक लक्षात ठेवा मित्रांनो, ज्यावेळेस आपण डीड घेतो त्यावेळेस मात्र क्रियापदाचं मूळ रूपच वापरावं लागतं. नाहीतर इथे आपण सॅंग लिहिलं तर परत इथेही सॅंग लिहायचं नाही, कारण इथे आपण डीड वापरला. डीड काय दाखवतो? भूतकाळ दाखवतो. मग इकडे डबल परत भूतकाळ दाखवायची आवश्यकता नाही. म्हणून इकडे सुद्धा पहा, ज्यावेळेस क्रियापदाला ईएस लागतो त्यावेळेस आपण डजनं सुरुवात केली वाक्याची. म्हणजेच काय, प्रश्न बनवताना डज वापरला, परंतु इथे मात्र त्याचा ईएस प्रत्यय किंवा यस प्रत्यय काढून टाकायचा आणि क्रियापदाचं मूळ रूपच लिहायचं. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि गरजू लोकांपर्यंत पोहोचवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.